गुड डे. आयज आम्ही मदल्या वाटान येयल्यात स्पेशली टू कॉंग्रॅच्युलेट अँड फेलिसिटेट बाय श्रुती आगारवाडेकर. आताच बाब आमच्या सूरजान सगळी माहिती दिल्यात. वी हॅव ड्युरिंग दिस फेलिसिटेशन प्रोग्राम वी हॅव इन आवर मिड्स द फुल पंचायत बॉडी. आमचो स्थानिक वॉर्ड मेंबर हा हांगा एक्स सरपंच अँड प्रेझेंट वॉर्ड मेंबर बाब संदेश, आमचो बाब अभय एक्स सरपंच अँड प्रेझेंट वॉर्ड मेंबर, आमचे बाई शर्मिला एक्स सरपंच प्रेझेंट वॉर्ड मेंबर, हांगा सेक्रेटरी हा आमचो मान्ना पंचायतीचो, आमचो हेडमास्टर बाब सूरज, आमचो स्वामी समर्थ मठाचो प्रेसिडेंट बाब निलेश वेर्णेकर, सगळे तेजे पेरंट्स प्रेझेंट हियर अँड ऑल सगळे बरे मागपी प्रेस मिडिया. आयज बरी खोशी बघता मदल्या वाटान आमचे शिवोली कॉन्स्टिट्युएन्सी आमकां सगळ्यांक इट्स अ मॅटर ऑफ प्रायड फॉर ईच वन ऑफ अस अँड स्पेशली फॉर दीस वॉर्ड. एक ताका प्रायम मिनिस्टर फेलिसिटेट करता. आम्ही आमदार पासून जाऊन केन्ना केन्ना चान्स मेळना प्रायम मिनिस्टरा कडेन रावन फोटो पासून मारपाक. बट हियर इज अ गर्ल फ्रॉम हा कॉन्स्टिट्युएन्सी. आमकां वाड्याकूच न्हू आख्या गोंयांक हे इट्स अ मॅटर ऑफ प्रायड फॉर एंटायर गोवा फॉर रेप्रेझेंटिंग अस. आणि सांगले ते प्रमाणे 600/600 100% मार्क्स आणि एक चली घेवप इन ITI अँड इन आमचे म्हापसा गव्हर्नमेंट इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट गोवा हांगा आहले ते सेक्युरिंग फर्स्ट रँक इन 1 year ट्रेड कॅटेगरी फिमेल अंडर द क्राफ्ट्समॅन ट्रेनिंग स्कीम. आणि शिकला ते आमचे कम्प्युटर ऑपरेटर अँड प्रोग्रामिंग असिस्टंट ट्रेड. So you have done all of us proud and I wish you all the very best. May you even achieve greater heights